कोकणचा महाउत्सव म्हणून ज्या गणेशोत्सवाकडे पाहिलं जातं तो सण आता अवघ्या काही दिवसांवरती आलाय। घराघरात आपल्या लाडक्या गणेशाचं स्वागत करण्यासाठी तयारीची लगबग सुरू झाली आहे। गणेश चित्रशाळाही गजबजून गेल्या आहेत। गणेश मूर्तींना रंग देण्यास सुरुवात झाली आहे। महागाईमुळे सर्व वस्तूंच्या दरात वाढ झाली असून गणेश मूर्तींचे दरही वाढले आहेत। तर वाद्य दुरुस्तीलाही वेग आलाय। वाद्यांच्या किमतीतही वाढ झाली आहे। पाहूयात। गणेशोत्सवास अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत। मुंबई पुणे यांसह परदेशात राहणारा चाकरमानी गणेशोत्सवाला कोकणात येणारच। तशी रेल्वे बस विमान खाजगी गाड्यांची व्यवस्था करण्यात 4 महिने मग्न असतो। आपले नातेवाईक मित्रमंडळींसोबत गावी जाण्यास चाकरमान्यांची लगबग सुरू असते। सोशल मीडियावरती सुद्धा गणेश चतुर्थीच्या रील्सचा धुमाकूळ पाहायला मिळत आहे। प्रत्येकाला उत्सुकता लागली आहे ती गणेशोत्सवाची। त्यासाठी सर्वत्र घराची साफसफाई करणं, रंगरंगोटी करणं, यंदा डेकोरेशन काय करायचं अशा कामात सारेजण व्यस्त आहेत। चतुर्थीची खरेदी करण्यात सारेजण मग्न आहेत। सध्या रंगरंगोटीची दुकानं, थर्मोकॉल, मकर, गणेश सजावट साहित्य, आकर्षक लाईट्स बाजारात दाखल झाल्यानं बाजारपेठा फुलल्या आहेत। अनेक ठिकाणी थर्मोकॉलची मकर तयार करणारे कारागीर दिवसरात्र मेहनत घेताना दिसत आहेत। यावर्षी इको फ्रेंडली मकर सुद्धा बाजारात उपलब्ध झाले आहेत। गणेश मूर्त्या रंगवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे। वारंवार होणाऱ्या विजेच्या लपंडावामुळे कामात अडथळा येत आहे। घराघरात बाप्पाची प्रतिष्ठापना होणार असल्यानं सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे। घर व परिसर साफसफाई करणं, रंगरंगोटी, सजावटीसाठी लागणारं साहित्य पाहणं या कामांना सारेजण कामाला लागले आहेत। महागाई वाढत आहे। गणेश मूर्तींच्या किमती वाढल्या आहेत। गृहोपयोगी वस्तू महागल्या, मात्र तरी महागाई किती वाढली तरी कोकणवासी हा सण उत्साहात साजरा करतात। मालवण बाजारपेठेत हजारो गणपतींना आकार देणारे वांगणकर बंधू आपल्या पणजोबांसोबत चिकट मातीपासून गणपती बनवताना हाती व सुबक गणपती बनवण्याची कला जोपासत आहेत। आपली 5वी पिढी आता गणेश मूर्ती व्यवसायात उतरली असल्याचं सांगताना मूर्तिकार दिलीप वांगणकर यांनी वाढत्या महागाईतही गणेश भक्तांना परवडेल अशाच दरात मूर्ती देण्याचा प्रयत्न करत आहेत। मात्र 3 महिने व्यवसाय करताना मातीपासून कलरच्या दरात दरवर्षी होणारी वाढ, कारागिरांची मजुरी अशा अडचणी आहेत। मात्र गणेशावरती असलेली भक्ती आणि प्रेमाखातर काही वेळा नुकसान सोसूनही चित्रशाळेच्या माध्यमातून मूर्ती बनवण्याचं काम सुरू आहे। आता म्हणजे आता आमचं अर्ध टप्प्यात काम आहे। अजून आमचं काम बाकी पाठी आहे। ते सगळे 200-250 मूर्ती आहेत। पण सगळे मातीच्या मूर्ती आहेत। आमच्या याच्यापासून आहे, कुडाळपासून आहे। आता आमचं नुसतं बॉडी कलरचं काम चालू आहे, लिकायचं काम चालू आहे। अजून आमचं काम अजून बाकी आहे पाठी आहे। घरी पण मूर्ती रंगवायच्या आहेत। मोठ्या मूर्ती आधी पहिले रंगवून घेतो आम्ही, मग घरी आम्ही जातो। सगळ्या मोठ्या मूर्ती आहेत। लहान थोडे ठराविकच गणपती आहेत, पण सगळे मोठे गणपती आहे 5-6 फुटाच्या वर। 3 पिढी चालू आहे। सर्व आमची मातीचीच मूर्ती आहेत, पण एकही प्लॅस्टरची मूर्ती नाही। ही याची माती आहे गोळवणची, ही शाडू माती नाही आहे। तिथे 10 कारागीर आहेत, ते इकडे हे करतात। आता वर्षावर प्रत्येक वर्षात वाढणार किमती। जसे याच्यात एकदम आम्ही वाढत नाही, आम्ही टप्प्यानंच घेतो गिरायकाचे पैसे। उगाच सांगितले होते तसे पैसे घेत नाही, 20-20 हजार घेत नाही आम्ही। आमच्या घ्यायच्यानेच किमती घेतो। गणेश चतुर्थी म्हटली की आरती, भजने, डबलबारी रंगल्या जातात। त्यासाठी लागणारं पेटी, पकवाज, तबला, टाळ, चक्की यांच्या दुरुस्तीच्या कामांना सुरुवात झाली आहे। स्थानिक कारागीर तसंच पंढरपूर येथील वाद्य दुरुस्तीचे कारागीर दाखल झाले आहेत। या साहित्याच्या किमतीतही वाढ झाली आहे। पकवाजासाठी लागणारं लाकूड, वादी हे साहित्य सोलापूर येथून आणावं लागतं, त्यामुळे वाद्यासह साहित्यही महाग झालंय। गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक राहिले। यावर्षी साहित्य फक्त 25% दुरुस्तीला आल्याचं स्थानिक कारागीर सुहास माळकर यांनी सांगितलं। नमस्कार, मी सुहास माळकर, मालवण। मी मालवण बाजारपेठेत माझं दुकान आहे आणि जवळजवळ मला वाटतं 30 वर्ष मी या क्षेत्रात काम करतो। भजनाची ओढ जास्त होती असं वाटायला लागलं आणि आता का तरुण पिढीची जी आहे भजनाची ओढ कमी झाली म्हणजे मोबाईलमुळे मुलं आता मोबाईल घेऊनच बसतात। भजनात मंडळी नसल्यामुळे काही ठिकाणी गावात मंडळी नाही, काही ठिकाणी डबल बी नाही, काही ठिकाणी बुवा अवेलेबल नाही, त्याच्यामुळे काही मंडळा बंद पडली। आणि त्यात आता काय झालं की खेडोपाडीसुद्धा बाहेरच्या गावातले कारागीर येऊ लागल्यामुळे कामसुद्धा आमच्याकडे आता तसा विभागला गेला। त्याशिवाय काही वादकांनी आपापले व्यवसाय चालू केले। ह्या सगळ्यामुळे जे पारंपरिक कारागीर होते ते पारंपरिक सगळ्या कारागिरांकडला काम विभागल्या गेल्यामुळे सगळीकडे वाटल्या गेल्यामुळे आता प्रत्येकाकडे काम थोडा म्हणजे जसा एकत्र होता काम तसं नाही। त्यामुळे थोडंसं परिणाम हा वाढत्या महागाईमुळे लोक ज्या पूर्वीच्या काळी कसा होता एका भजनात 2-2 पकवाज, 4-4 तबली असायची। आता एक पकवाज आणि ढोलकी झाली की लोकांचा भजन पुरा होता। त्याच्यामुळे मुळात आता सामान घेऊ कोण तयार नाही। म्हणजे भजनातून दुसरीकडे जाताना सामान उचलून न्यायचा कोणी, याच्यामुळे मग एकच पकवाज एकूच झाले।
तसं आता सामान कमी झालं आणि भरणात आता मंडळी म्हटल्यानंतर ज्या ठिकाणी नेटवर्क फुला भरणात मंडळी नाही, त्यामुळे आधी मंडळा बंद पडली आणि त्याच्यामुळे काय झाला मंडळात नाही तर सामान कशात लागतं अशी परिस्थिती आहे. आता काय झाला जे कारागीर मूळ कारागीर पारंपरिक ते कारागीर होते ते आपण पुढे बांधणं आपण शाही घालणं आपण काम करतो. आता रेडीमेडचा युग दिल्यामुळे जरा मोठं गोंधळ झालं. रेडीमेडचा युग दिल्यामुळे बाहेरसून यानं माल येता तो चढवायचो पुढी चढवायची घालून द्यायची आणि मोकळा व्हायचा. त्याची काही जबाबदारी नसतात. आता घालून दिल्यानंतर काही कंप्लेंट नाही. आम्ही काम केल्यानंतर आमचा कसं असतं आम्ही किमान 11 दिवसात कोणता काय असला तर रिप्लेसमेंट आम्ही करतो. पण समजा रेडीमेड पुढे तुम्ही घालून घेतला तर रेडीमेड पुढीचं काम तितक्याच असतात. जे काय ताकद आता तिथे वाढणार आणि नंतरचा पडल्यानंतर काय त्याचा तो जबाबदार नसतात. त्यामुळे त्याचा तो जबाबदार कारण की तो रेट कमी येतात. रेडीमेड पुढीची रेट कमी येतात त्यामुळे लोक म्हणतात कमी रेटने त्याला 10 दिवस झाला असंही होतं. काही जे लोकंदळ गिरायक त्याचा तो पप्पाचा तबला केलेला त्याचा चांगला वाजा व्हायचा त्याशिवायचा वर्षभर त्याला पाहिजे त्याची अपेक्षा असते. किमान वर्षभर तरी होत आहे. 3-3 वर्षसुद्धा पप्पाची पुडी येतात पण वापरण्यावर अवलंबून आणि कारागिराच्या कामावर अवलंबून. पण रेडीमेड पुडी याच्या मार्केटमध्ये येल्यामुळे आत्ता स्थानिक कामगारांचं काम आहे. तो परिणाम असं होणार आहे की आपल्याकडे जे कारागीर ते कारागीर गेल्यानंतर ते मागे पडल्यानंतर पुढच्या पिढीत येणारे तरुण पिढीकडे ही कला नाही आणि ती तरुण पिढी तयार नाही झाल्यामुळे आता त्या शिकाकच कोणतं बघणार नाही. मग अशी म्हटले मी बोलता बोलायला गेले मी की आपल्याकडे जो माल येतात किंवा गुजरात सोलापूर सांगली किंवा असो लातूर वगैरे असून जो माल येतात जो माल तांबडा वादी जो आमका येणारी गुजरातवरून आमच्याकडे येणारी शाही आहे ही शाही जी वापरतो ती भावनगर गुजरातची शाही आहे. याचा मटेरियल येताना ह्या बाहेरसून येतात तर जाग्यावर त्याची 5 रुपये जर किंमत असेल तर आमच्याकडे येईपर्यंत तर 50 रुपये जातात. कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वाटेत जे एजंट आहेत ते आपापला कमिशन ठेवून पुढे एजंटचा कमिशन ट्रान्सपोर्ट आता पुढे प्रत्येक वेळा 5,000 रुपयावर 10 वाढले 10वर परत 10 वाढले आता पुढे चालत नव्हता. त्याच्यामुळे आमच्यापर्यंत येईपर्यंत आता कमाल मर्यादाच गाठतात किमान मर्यादेंता मिळतच नाही. त्याच्यामुळे काय होता आमका पर्यायी तो रेट वाढा नाही. दुसरी गोष्ट आजच्या काळात मजुरीची माग झाली तर कारागीर ठेवचे का त्यांका ते आता 5 आणि 10,000 रुपये तुमच्याकडे कोणते आता हौशेत येणारे कलाकार कोणते मदती. तर पूर्वीच्या काळाही कसा होता निदान 2 वेळ जेवक मिळता म्हणतरी कोणतरी जाऊया मदतीला जाऊया असं म्हणत होते. पण आता तुमच्याकडे पैसे दिल्याशिवाय तुम्ही येणार नाही. आता पैसे देऊन सुद्धा आमच्या शहराच्या ठिकाणी ह्या कामात कारागीर नवीन पक्वाज आणि ढोलकीचे जे रेट आहेत ना ते आता तुम्ही लाकडावर अवलंबून म्हणजे कसे लाकूड आमच्याकडे आता लोक मार्केटमध्ये आमराव सिसमन सांगतात. आमराव सिसमन ह्या नावाचं सिसमच येणार नाही त्यामुळे लोकांचं माहिती नाही. आमच्या व्यापाऱ्यांकडे आम्ही जातो बघतो त्याच्यामुळे निव्वळ आंब्याची फळं येतात आंब्याच्या झाडाची आंब्याच्या लाकडाची जी आमराव म्हणून विकली जाते आणि त्याच्यात भाबळ एक लाकूड येतात एक कडुलिंबाचा लाकूड येतात त्याचे 2-3 प्रकार त्याच्यात एक पिवळ्या ह्याचा लाकूड येतात काय त्याला हे शिवण बनस वगैरे सांगतात पण त्या काही नसतात. ते चांगल्या दर्जाचं फळ घेतलं तर 10-12 हजार रुपये पक्वाचा लोकच आहे. ढोलकी चांगली घेतली तर 5,000 रुपये किमान किंमत आहे त्याची. पण त्याच्यापेक्षा चांगली जसा त्याचे नटबोल्ट पितळेचे किंवा खोड कसला त्याच्यावर पुढे रेट वाढत होता. पण त्याच्यापेक्षा मी सांगते तुमका अरे 1,000-1,500 रुपयाचं ढोलकी मिळतात. पण ती किती दिवस वापरायची 5पेक्षा खाली देऊ शकतो पण त्याची गॅरंटी मी संध्याकाळी का देऊ शकत नाही. आणि मी पक्वा विकताना आत्तापर्यंत 30 वर्षात विकलेल्या पक्वाचा कंप्लेंट अजून पण माझ्याकडनं आहे. तांबडा आता बघून चेक करून घातला गेलेला आहे त्याच्यामुळे त्याचा काही होल फट किंवा काय मिळायचा नाही. त्याच्यामुळे एका मजबूती आहे. आणि दुसरी गोष्ट ही जास्त दिवस टिकतील याची गॅरंटी आहे. त्यामुळे ह्या ज्या आतला पान घालतो किंवा ह्याचं पान घालतो याच्यावर आमचा अंदाज असतो याची ताकद काय आहे किती दिवस चाला शकतो. वाजण्यासाठी रेडीमेड पुडीत कसं आहे ना रेडीमेड पुडीत काय होता रेडीमेड पुडीत अख्ख्या पानाची काय मिळते ती पानं काढायची आणि त्याच्यावर पुढे बांधा त्याच्यात चेक केलं आणि चेक करून काढायची अनेक कारागीर तुमचा काय पान चेक करून घालणार कारण काही घालताना फाटला तर गोंधळ होता म्हणजे डबल काम होता आणि काम करताना कसा करतो. त्यामुळे ही जितकी तुम्ही बांधून पुढे घालता तितकी ती मजबूत येणार आणि टिकाऊ येणार. गणेशोत्सवास मोठ्या प्रमाणात मालवण बाजारपेठेत गर्दी असते. आधी शहरातील रस्ते अरुंद आहेत त्यामुळे वारंवार वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. आता गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणात
साखरमानी येणार आहेत। दुचाकी, चारचाकी तसंच मुंबई पुण्यावरून मोठ्या प्रमाणात बस येणार आहेत। बाजारपेठेत देखील अनेक भाजी फळे विक्रेते असतात। दरवर्षी नगर परिषदेच्या वतीने वाहतूक आणि वाहनतळाबाबत नियोजन होत असते, मात्र यावर्षी अद्यापही याचं नियोजन होताना दिसत नाही। सध्या मुसळधार पाऊस पडत असून विजेचा लपंडाव सुरू आहे। चतुर्थी कालावधीत पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे, त्यामुळे गणेश चतुर्थीत वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याचं मोठं आव्हान वीज वितरण समोर असणार आहे। वीज वितरणसह वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाला सज्ज राहावे लागेल। मुख्य रस्त्यांवरती पोलीस होमगार्ड तैनात करावे लागणार आहेत। कोकण 7 लाईव्हसाठी कृष्णा ढोलम, मालवण। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।